नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एमपीएससी आयक्यू मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो, एमपीएससी आयक्यू तर्फे 9 ऑगस्ट 2021 ला एक महत्त्वपूर्ण अपडेट आली. ही अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. या ठिकाणी प्रसिद्ध पत्रक म्हणून दिले आहे. ओके, आपण डिटेलमध्ये पाहू. मान्य सर्वोच्च न्यायालयाने सिव्हिल अपील क्रमांक 3123/2020 मध्ये हा अपील क्रमांक होता. मध्ये दिनांक 5 मे 2021 रोजी दिलेल्या न्यायनिर्णयानुसार, म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने जो न्यायनिर्णय दिला आहे त्यानुसार भरती प्रक्रिया राबविण्याबाबत शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 5 जुलै 2021 रोजी जे शासन निर्णय आला होता त्याच्या विविध मुद्द्याच्या अनुषंगाने भरती करायची कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. म्हणजे 5 मे 2021 ला जे सर्वोच्च न्यायालयाचा एससीबीसी आरक्षण संदर्भात रद्दचा निर्णय आला होता, त्यानुसार 5 जुलै 2021 ला राज्य शासनामार्फत एक जी आर आला होता. त्या जी आरच्या अनुषंगाने भरती प्रक्रिया करायची निश्चित करण्यात आली होती. त्यानुसार आयोगातर्फे आयोजित विविध स्पर्धा परीक्षेचे निकाल आयोगाच्या संकेतस्थळावर खालीलप्रमाणे प्रसिद्ध करण्यात आले, रिवाईज करण्यात आले. जे रिझल्ट होते ते पहिली एक्झाम कोणती? ते महाराष्ट्र वन सेवा परीक्षा 2019. निकाल प्रसिद्ध केला दिनांक किती होता? 22 जुलै 2021. ओके, त्यात महाराष्ट्र विद्युत अभियांत्रिकी सेवा परीक्षा 2019 याची सुद्धा दिनांक 22 जुलै 2021 ला सुधारित निकाल करण्यात आला होता. तिसरी एक्झाम होती महाराष्ट्र स्थापत्य अभियांत्रिकी सेवा मुख्य परीक्षा 2021. याचा सुधारित निकाल आला 23 जुलै 2021 ला. म्हणजे बघा, 5 जुलै नंतर सुधारित निकाल आयोगातर्फे आले होते आपल्याला. त्यानंतर पोलीस उपनिरीक्षक मुख्य परीक्षा 2021 यावर आपण व्हिडिओ सुद्धा बनवला होता. 3 ऑगस्ट 2021 ला या संदर्भात सुधारित निकाल आला होता. त्यानंतर शेवटचे दोन म्हणजे महाराष्ट्र पशुधन सेवा चाळणी परीक्षा 2019 याचा सुधारित निकाल 3 ऑगस्ट 2021 ला आला होता. आणि राज्य सेवा मुख्य परीक्षा 2019 नुकताच आला होता बघा, 6 ऑगस्ट 2021 ला सुधारित निकाल. आयोगाने सांगितले उर्वरित परीक्षेचे निकाल जे राहिले ते प्रसिद्ध करण्याची व मुलाखतीचा कार्यक्रम निश्चित करण्याची कारवाई सुरू आहे. म्हणजे जे सुप्रीम कोर्टचा निकाल आला होता एससीबीसी आरक्षण संदर्भात 5 मे 2021 ला रद्दचा निर्णय आला होता, त्या अनुषंगाने राज्य शासनाने जी आर काढला होता 5 जुलै 2021 ला. जे आता एससीबीसी आरक्षण नाही तर त्या ठिकाणी जे जागा भरल्या होत्या त्या जागा आता एक ईडब्ल्यूएस मध्ये करा किंवा ओपनमध्ये कन्वर्ट करा. ज्या विद्यार्थ्यांना ओपनमध्ये जायचं असेल त्यांना ओपनमध्ये जायचं आणि ज्यांना ईडब्ल्यूएसमध्ये पाहिजे असेल तरी ईडब्ल्यूएसमध्ये जायचं. ओके, तर या अनुषंगाने आयोगातर्फे 9 ऑगस्ट 2021 ला थोडीफार माहिती दिली, जे जुने रिझल्ट काढले होते त्याच्यामध्ये सुधारित अपडेट केली. ओके, तर मित्रांनो ही अपडेट होती. तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब केलं असेल चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू.